नरेश ईश्वरकर यांच्या घरी पोलीस पाठवले असं नाना पटोलेंनी म्हटलंय. ईश्वरकरांच्या घरी पोलीस पाठवल्याचा निषेध असं सुद्धा पटोलेंनी म्हटलंय. भंडारा गोंदियाला जंगलराज करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दिवसाढवळ्या लोकशाहीची हत्या केली जाते असं सुद्धा नाना पटोलेंनी यावेळी बोलताना म्हटलंय. शेतकऱ्यांच्या जीवनात विष घालवण्याचं काम या लोकांनी केलं. महागाई खूप वाढवली, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली आणि या सगळ्या प्रकरणाचा विरोध म्हणून आम्ही आमचा कॅन्डिडेट उभा ठेवला. आमचे जे उमेदवार होते त्याच्या घरावर 150 पोलिसांनी पाठवले. असं आतंकवादीला पकडण्यासारखं असं केलं आणि म्हणून या सगळ्यांचा राग म्हणून आमचा उमेदवार लढला. आणि आज जे काही चित्र आता मतदानाच्या नंतर असं स्पष्ट होत आहे की चमत्कार होईल आणि आमचे उमेदवार नरेश ईश्वरकर हे बहुमताने निवडून येतील अशा पद्धतीचे चित्र आज आम्हाला पाहायला मिळतं.